हॅलो एव्हरीवन, मी आहे अनुज बर्वे. कम्प्युटर नेटवर्क अँड सिक्युरिटी युनिट वनचा आता आपण 6 लेक्चर बघत आहोत. सो या लेक्चरमध्ये आपण रेफरन्स मॉडेल्स, OSI रेफरन्स मॉडेल आणि TCP IP रेफरन्स मॉडेल कव्हर करणार आहोत. सो लेट्स गेट स्टार्टेड. सो फर्स्ट आपण ISO इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन बाबतीत बघू. सो 1947मध्ये इंडियन नॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन, जी एक मल्टीनॅशनल बॉडी आहे डेडिकेटेड टू वर्ल्ड वाईड अग्रीमेंट ऑन इंटरनॅशनल स्टँडर्ड्स, फॉर्म झाली होती. An ISO standard that covers all aspects of network communication is the Open Systems Interconnection model. So, in late 1970s, an open system is a set of protocols that allow any two different systems to communicate. It divides the communication process into 7 layers. The main concept of OSI is that the process of communication between two endpoints in a telecommunication network can be divided into 7 distinct groups of related functions or layers. So OSIचं फुल फॉर्म आहे ओपन सिस्टम्स इंटरकनेक्शन मॉडेल. 1970मध्ये हा मॉडेल क्रिएट केला होता आणि ह्याच्यामध्ये अशी प्रोसिजर होती की कुठल्याही दोन सिस्टम्समध्ये जे कम्युनिकेशन होतं त्याचे प्रोटोकॉल्स डिफाईन केलेले होते आणि ते प्रोटोकॉल्स 7 लेयर्समध्ये डिवाईड केलेले होते विच हॅड सिमिलर फंक्शन्स. सो मेन कन्सेप्ट ही आहे की प्रोसेस ऑफ कम्युनिकेशन जे दोन सिस्टम्स आहे किंवा एंड पॉईंट्स आहे या टेलिकम्युनिकेशन नेटवर्कमध्ये, यांना 7 डिफरंट ग्रुप्समध्ये आपण डिवाईड करतो रिलेटेड फंक्शन्स ऑन लेयर्सच्या. सो आधी कसं होतं आणि OSI मॉडेल आल्यानंतर कसं झालं. सो आधी केऑस नेटवर्किंग होती. सो कुठे पण कुठलेही फंक्शन्स रन होत होते, कुठे एन्क्रिप्शन, वायर, सेंडिंग मेसेजेस, चेकिंग फॉर एरर, ॲप्लिकेशन, आणि त्याच्यामुळे नेटवर्किंग खूप हार्ड होते आणि OSI मॉडेलशिवाय नेटवर्क्स खूप डिफिकल्ट होते इम्प्लिमेंटेशनसाठी आणि अंडरस्टँडिंगसाठी. त्याच्यानंतर OSI मॉडेल आला. सो OSI मॉडेलमध्ये 7 लेयर्स असतात: ॲप्लिकेशन, प्रेझेंटेशन, सेशन, ट्रान्सपोर्ट, नेटवर्क, डेटा लिंक, फिजिकल. सो फिजिकल, डेटा लिंक आणि नेटवर्क हे मोस्टली हार्डवेअर लेयर्स आहे आणि ट्रान्सपोर्ट, सेशन, प्रेझेंटेशन आणि ॲप्लिकेशन हे मोस्टली सॉफ्टवेअर लेयर्स आहे. With the OSI model, networks can be broken up into manageable pieces. The OSI model provides a common language to explain components and their functionality. So basically organize केलं डिफरंट फंक्शन्स आणि त्यांचे जे लेयर्स आहे ते OSI मॉडेलमध्ये सेपरेट केलेले आहे. The OSI model has 7 layers. The principles that were applied to arrive at the 7 layers are: a layer should be created where a different level of abstraction is needed. Each layer should perform a well-defined function. The function of each layer should be chosen with an eye towards defining internationally standardized protocols. The layer's boundaries should be chosen to minimize the information flow across interfaces. The number of layers large enough that distinct functions need not to be thrown together in the same layer out of necessity, and small enough that the architecture does not become unwieldy. सो OSI मॉडेलचे काय प्रिन्सिपल्स आहे. सो लेअर कुठे क्रिएट करायला पाहिजे, जेव्हा ॲब्स्ट्रॅक्शनची एक वेगळी लेवल पाहिजे. सो दर लेअरमध्ये एक वेल डिफाईन्ड फंक्शन पाहिजे की ॲप्लिकेशन लेअरचं हे फंक्शन आहे, फिजिकल लेअरचं सोर्स ऑफ फंक्शन आहे, ते बघूया आपण पुढे. आणि जे फंक्शन आहे दर लेअरचं ते इंटरनॅशनली स्टँडर्डाइज प्रोटोकॉल्स सोबत सिंक व्हायला पाहिजे. सो दॅट्स वाय आपण स्टार्टिंगला बघितलं की ISO ऑर्गनायझेशनचा किती मोठा रोल आहे या प्रोटोकॉल्स डिफाईन करण्यामध्ये. आणि जे लेअरचे बाउंड्रीज आहे त्यांच्यामध्ये इन्फॉर्मेशनचा फ्लो मिनिमाइज व्हायला पाहिजे इंटरफेसेस थ्रू. आणि जास्त पण लेयर्स नको, नाही तर परत मॉडेल कॉम्प्लिकेट होऊन जाईल. सो हे आहे OSI मॉडेलचे 7 लेयर्स. फर्स्ट आहे फिजिकल. सो वी स्टार्ट फ्रॉम द बॉटम. फिजिकल, डेटा लिंक, नेटवर्क, ट्रान्सपोर्ट, सेशन, प्रेझेंटेशन आणि ॲप्लिकेशन. सो ह्याला लर्न करायचं अजून एक टेक्निक आहे, एक सिनॉनिम आपण किंवा एक असं सेंटेन्स आपण लर्न करू शकतो. ऑल पीपल सीम टू नीड डेटा प्रोसेसिंग. हे आपण ॲप्लिकेशन लेअरपासून स्टार्ट करतो आहे. सो ऑल पीपल सीम टू नीड डेटा प्रोसेसिंग. सो ॲप्लिकेशन, प्रेझेंटेशन, सेशन, ट्रान्सपोर्ट, नेटवर्क, डेटा लिंक अँड फिजिकल लेअर. सो हा एक डिटेल डायग्राम आहे.
सो ॲज पहिले किंवा शेवटचे जे 4 लेयर्स आहेत ते सॉफ्टवेअर रिलेटेड आहे. तिकडे एवढं काही नाही आहे. आणि हे पहिले 3 लेयर्स आहे त्याच्यामध्ये हार्डवेअर रिलेटेड आहे. सो राउटर्स आहे, सबनेट्स आहे, बिट फ्रेम, फिजिकल ह्याच्यात बिट्स असतात, डेटा लिंकमध्ये फ्रेम असतात आणि नेटवर्कमध्ये पॅकेट्स असतात. सो फिजिकल लेयर बघूया. फिजिकल लेयर काय करते? कन्वर्ट्स बिट इंटू electronic signal for outgoing messages, converts electronic signal into bits for incoming messages. Physical layer is concerned with transmitting raw bits over communication channel. The design issues have to do with making sure that one side sends a 1 bit, it is received by the other side as a 1 bit, not a 0 bit. So basically physical layer मध्ये बिट्सला इलेक्ट्रॉनिक सिग्नलमध्ये कन्वर्ट केलं जातं आउटगोईंग मेसेजेससाठी आणि इलेक्ट्रॉनिक सिग्नलला बिट्समध्ये कन्वर्ट केलं जातं इनकमिंग मेसेजेससाठी. सो फिजिकल लेयर रॉ डेटा पाठवते कम्युनिकेशन चॅनल थ्रू. सो वायर्ड असो वायरलेस असो. आणि फिजिकल लेयर हे इन्शॉर करते की जो डेटा आहे तो प्रॉपरली सेंड होतो आहे. सो फिजिकल लेयरचे काय काय डिझाईन इश्यूज असू शकतात? ट्रान्समिशन मीडियम, सिंक्रोनायझेशन ऑफ बिट, फिजिकल टोपोलॉजी, ट्रान्समिशन ऑफ मोड. आफ्टर ऑल हे बॉटम लेयर ऑफ OSI मॉडेल आहे. सो जे हार्डवेअर रिलेटेड इश्यूज आहेत ते आपल्याला अकाउंटमध्ये धरायला लागतं. जसं ट्रान्समिशन मीडियम, सिंक्रोनायझेशन ऑफ बिट्स, समजा नॉईज आली मधूनच तर ते डेटा करप्ट होऊ शकतो. नेक्स्ट आहे डेटा लिंक लेयर. Main task of data link layer is to transform a raw transmission facility into a line that appears free of undetected transmission errors to the network layer. It accomplishes this task by having the sender break up the input data into data frames, typically a few hundred or few thousand bytes, and transmit the frames sequentially. So आपण बघितलं फिजिकल लेअरमध्ये बायनरी रॉ डेटा असतो बिट्समध्ये. डेटा लिंक लेयर काय करतो की ह्या रॉ ट्रान्समिशनला एक डेटा स्ट्रीममध्ये कन्वर्ट करतो ज्याच्यात काही एरर्स नसतील जे आपल्याला नेटवर्क लेअरला पास करता येते. हे तो कसा अचीव करतो की इनपुट डेटाला डेटा फ्रेम्समध्ये डिवाईड करतो. फ्रेम्स आणि पॅकेटमध्ये फरक आहे. पॅकेट्सची साईज छोटी असते, फ्रेम्सची साईज कंपॅरेटिव्हली मोठी असते. सो फ्रेम्स हे 100 to few thousand बाईट्स असतो. पॅकेट्स इन कंपॅरिझन बस छोटे. आणि डेटा लिंक लेअरमध्ये फक्त आपण फ्रेम्स बघतो. सो आपण डायग्राममध्ये बघू शकतो कसं हेड आणि टेल आहे आणि डेटामध्ये एनकॅप्सुलेट केलेला आहे. So after receiving this layer package raw data from physical layer into data frame for delivery to network layer. So packaging करतो. At the sending end, this layer handles conversion of data into raw formats and can be handled by physical layer. So uploading किंवा फिजिकल लेयर टू नेटवर्क लेयरला तो रॉ डेटाला स्ट्रीममध्ये कन्वर्ट करतो. नेटवर्क लेयर टू फिजिकल लेयरमध्ये तो स्ट्रीमला रॉ डेटामध्ये कन्वर्ट करतो. If the service is reliable, the receiver confirms correct receipt for each frame by sending back an acknowledgement frame. सो बरोबर डेटा आला आहे ते कन्फर्म झाल्यानंतर फ्रेम एक्नॉलेजमेंट फ्रेम सेंड करते ज्याच्याने सेंडरला पण कळतं की डेटा व्यवस्थित सेंड झालेला आहे आणि परत डेटा पाठवायची काही गरज नाही आहे. The physical layer accepts and transmits stream of bit. The data link layer should create and recognize frame boundaries. This can be accomplished by attaching special bit patterns to the beginning and the ending of the frame. सो हे हेड आणि टेल जे आहे बिट्स ते स्पेशल बिट्स आहे ज्याच्याने फ्रेम बाउंड्रीज कळते आपल्याला. नेक्स्ट आहे नेटवर्क लेयर. द नेटवर्क लेयर कंट्रोल्स द ऑपरेशन ऑफ द सबनेट. नेटवर्क लेयर इज रिस्पॉन्सिबल फॉर द डिलिव्हरी ऑफ इंडिव्हिज्युअल पॅकेट्स. दिस वन इज डिफरंट. पॅकेट्स आहे ह्याच्यात फ्रॉम द सोर्स होस्ट टू डेस्टिनेशन होस्ट. Network layer controls the operation of the subnet. The key design issue is determining how packets are routed from source to destination. सो नेटवर्क लेयर सबनेटचं काम करते आणि फ्रेम्सचं नेटवर्क लेयर पॅकेट्समध्ये कन्वर्जन करते आणि ते पॅकेट सोर्स टू डेस्टिनेशन कसे सेंड होतील ते कंट्रोल करते. सो पॅकेटची राउटिंग कशी होते तो एक डिझाईन इश्यू होऊ शकतो नेटवर्क लेअरमध्ये. सो नेटवर्क लेअरमध्ये फक्त आपण एक बिट लावतो इथे हेड्सचा आणि नेटवर्क लेअर नंतर जातो ट्रान्सपोर्ट लेअरला.
So routes can be based on static tables that are wired into network and rarely change. They can also be determined at the start of each conversion. If too many packets are present in the subnet at the same time, they will get in one another's way, forming bottlenecks. The control of such congestion also belongs to the network layer. When a packet has to travel from one network to another to get to its destination, many problems can arise. The addressing used by the second network may be different from the first one. The second one may not accept the packet at all because it is too large. The protocols may differ and so on. So it is up to the network layer to overcome all these problems. सो जी पॅकेटची राउटिंग आहे ते एकतर ऑलरेडी डिफाईंड असू शकते इन स्टॅटिक टेबल्स जे कधी चेंज नाही होत किंवा जर खूप सारे पॅकेट्स आहे सबनेटमध्ये एका टाईमला तर ते बॉटलनेक करतील म्हणजे हँग करतील नेटवर्कला कंजेशन होईल डेटा पुढे जाणार नाही तर हे कंजेशन पण रिझॉल्व करण्याचं काम नेटवर्क लेअरकडे आहे आणि जेव्हा पॅकेट एक नेटवर्कपासून दुसऱ्या नेटवर्कला जातो खूप प्रॉब्लेम्स येऊ शकतात कारण पहिल्या नेटवर्कची ॲड्रेसिंग दुसऱ्या नेटवर्कपेक्षा वेगळी असू शकते किंवा दुसरा नेटवर्क पॅकेट ॲक्सेप्टच नाही करणार कारण पॅकेटची साईज खूप मोठी आहे सो प्रोटोकॉल डिफर करतं आणि हे सगळे प्रॉब्लेम्स नेटवर्क लेअरला रिझॉल्व करायला लागतं नेक्स्ट आहे ट्रान्सपोर्ट लेअर manages the transmission of data across the network, manage the flow of data between parties by segmenting long data stream into smaller data chunks based on allowed packet size for given transmission medium, resembles chunks into the original sequence at the receiving end, provides acknowledgement of successful transmission and request resend for packet which arrive with errors. So नेटवर्कमध्ये डेटाचा जो ट्रान्समिशन असतो तो ट्रान्सपोर्ट लेअर करतो तो डेटाच्या स्ट्रीम्सला पॅकेट्समध्ये डिवाईड करतो जी पण पॅकेटची साईज आहे ती आणि त्यानुसार त्या ऑर्डरमध्ये ते पॅकेट्स सेंड करतो त्याच्यानंतर ते पॅकेट्स आले की नाही त्याची एक्नॉलेजमेंट पण तो सेंड करतो आणि जर एरर आला तर त्याची रिक्वेस्ट पण तो सेंड करतो सो ट्रान्सपोर्ट लेअरचं बेसिक फंक्शन काय आहे डेटा ॲक्सेप्ट करायचं वरतून तर स्मॉलर युनिट्समध्ये स्प्लिट करायचं आणि नेटवर्क लेअरला पास करायचं आणि हे पण एन्श्योर करायचं की सगळे पीसेस करेक्टली अराईव्ह होत आहे ट्रान्सपोर्ट लेअर हे बेसिकली डिलिव्हरीसाठी रिस्पॉन्सिबल आहे सो ट्रान्सपोर्ट लेअर रिक्वायर्स हाय थ्रूपुट द ट्रान्सपोर्ट लेअर माइट क्रिएट मल्टिपल नेटवर्क कनेक्शन्स सो हाय आउट लागतं ट्रान्सपोर्ट लेअरला त्याच्यामुळे ट्रान्सपोर्ट लेअर मल्टिपल नेटवर्क कनेक्शन्स बनवू शकते So transport layer also determines what type of service to provide to the session layer and ultimately to the users of the network. The most popular type of transport connection is an error-free point-to-point channel that delivers message or bytes in order which they were sent. The type of service is determined when the connection is established. So transport network हे पण ट्रान्सपोर्ट लेयर हे पण डिटरमाइन करतं की कुठली सर्व्हिस प्रोव्हाइड करायची सेशन लेअरला आणि युजर्सला सो मोस्ट पॉप्युलर ट्रान्सपोर्ट कनेक्शन आहे एरर फ्री पॉईंट टू पॉईंट चॅनल जे मेसेजेस किंवा बाईट्सला जसं त्यांनी सेंडरने पाठवलं आहे आणि ते रिसिव्हरकडे तसं झालं आहे ते चेक करतो आणि ही सर्व्हिस कनेक्शन एस्टॅब्लिश झाल्यावरच आपल्याला अप्लाय करता येते ट्रान्सपोर्ट लेअर इज अ ट्रू एंड टू एंड लेअर ऑल द वे फ्रॉम द सोर्स टू डेस्टिनेशन सो लेअर 1 to 3 म्हणजे फिजिकल टू नेटवर्क लेअर हे चेंड होते आणि लेअर 4 to 7 म्हणजे ट्रान्सपोर्ट टू ॲप्लिकेशन हे एंड टू एंड आहे म्हणजे सोर्स टू डेस्टिनेशन हे सगळे डिफरंट आहे पण लेअर 1 to 3 हे चेंड आहे इंटरकनेक्टेड सेशन लेअर Session layer allows users on different machines to establish sessions between them. Session offers various services including dialog control, keeping track of whose turn it is to transmit, token management, preventing two parties from attempting the same critical operation at the same time, synchronization, checkpointing long transmission to allow them to continue where they were after a crash. Session layer, as the name suggests, sessions establish करते for users on different machines. सो सेशनमध्ये काय काय सर्व्हिसेस असतात डायलॉग कंट्रोल
म्हणजे कोणाचा कुठल्या मशीनचा टर्न आहे ट्रान्समिट करायचा, डेटा सेंड करायचा किंवा रिसीव्ह करायचा. टोकन मॅनेजमेंट. टोकन मॅनेजमेंटमध्ये आपण ट्रॅक करतो की कुठली पार्टी कुठलं ऑपरेशन करते. त्यानुसार आपण दोन्ही पार्टीजला सेम ऑपरेशन करण्यापासून थांबवतो, ज्याच्याने क्रॅश रिझल्ट होऊ शकतो. आणि सिंक्रोनायझेशन. समजा काही नेटवर्कमध्ये एरर आला आणि लॉंग ट्रान्समिशन आपलं इंटरप्ट झालं, तर कुठून इंटरप्ट झालं आणि कुठला डेटा पाठवायचा आपल्याला, कुठून स्टार्ट करायचं आहे परत पाठवायला, ते पण आपण सेशन लेअरमध्ये हँडल करतो. प्रेझेंटेशन लेअर. Presentation layer is concerned with the syntax and semantics of the information transmitted in order to make it possible for computers with different data representation to communicate. The data structure to be exchanged can be defined in an abstract way, along with standard encoding used on the wire. The presentation layer manages this abstract data structure and allows higher level data structure, that is banking records, example banking records, to be defined and exchanged. So presentation layer, as the name suggests, हे सिंटॅक्स अँड सेमॅन्टिक्स सोबत जास्त कन्सर्न आहे. डेटा आला आहे पण त्याचं सिंटॅक्स कसं आहे, कसं प्रेझेंटेड आहे, त्याच्यासोबत प्रेझेंटेशन लेअर जास्त कन्सर्न आहे. सो असं होऊ शकतं की डिफरंट कम्प्युटर्स, त्यांच्यामध्ये डिफरंट ऑपरेटिंग सिस्टम असू शकते, डिफरंट टाईपची एन्कोडिंग वापरू शकता. त्याच्यासाठी सेशन नाही, प्रेझेंटेशन लेअर ही एक स्टँडर्ड एन्कोडिंग जी स्टँडर्डाइज आहे थ्रू ISO स्टँडर्ड यूज करते आणि त्याच्याने एक वेल डिफाईन्ड सिंटॅक्स थ्रू आउट द नेटवर्क इस्टॅब्लिश होतो आणि हायर लेवल डेटा स्ट्रक्चर मग आपल्याला वापरता येतं ॲप्लिकेशन लेअरसाठी. ॲप्लिकेशन लेअर. Application layer is responsible for providing services to the user. Application layer contains variety of protocols that are commonly needed by users. One widely used application protocol is HTTP, Hypertext Transfer Protocol, which is the basis for World Wide Web. When a browser wants a web page, it sends the name of the page it wants to a server using HTTP. The server then sends the page back. Other application protocols are used for file transfer, use electronic mail, network news, etc. So application layer काय आहे? बेसिकली फ्रंट एंड जे युजर बघतो आणि इंटरॅक्ट करतो. ॲप्लिकेशन लेअर हा सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्यासाठी एसेन्शियल आहे युजरला. त्याच्यामध्ये वेरियस प्रोटोकॉल्स असतात. सगळ्यात वाईडली यूज प्रोटोकॉल्स आहे वेबसाईटसाठी HTTP, हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल, जो सांगतो की ह्या ब्राउझरला हा वेब पेज पाहिजे. तो नाव पाठवतो त्या वेब पेजचं आणि सर्व्हर वेब पेज पाठवतं. अजून त्याच्यात खूप ॲप्लिकेशन आहे. FTP आहे, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल आहे, मेल आहे, पॉप प्रोटोकॉल आहे, नेटवर्क प्रोटोकॉल आहे, खूप प्रोटोकॉल्स आहे त्याच्यात. SMTP आहे. सो क्विक ओव्हरव्ह्यू घेऊ आपण सगळ्या लेयर्सचं. सो फिजिकल लेअरमध्ये आपण बायनरी मीडिया घेतो, म्हणजे बायनरी रॉ डेटा. डेटा लिंक लेअरमध्ये आपण त्या ट्रान्समिशनला ॲक्सेस करतो. नेटवर्क लेअरमध्ये आपण राउटिंग आणि ॲड्रेसेस बघतो. ट्रान्सपोर्ट लेअरमध्ये आपण एंड टू एंड कनेक्शन बघतो. सेशन लेअरमध्ये आपण इंटर होस्ट कम्युनिकेशन बघतो. ऑल्सो आपण वेरियस सिंक्रोनायझेशन, टोकन मॅनेजमेंट करतो. प्रेझेंटेशन लेअरमध्ये सेमॅन्टिक्स अँड syntax असतो डेटाचा. So how the data is organized, the data structures in it. An application layer network processes to application, basically the front end of the network which the user interacts with. So that was the OSI model. आता आपण बघू TCP/IP मॉडेल. बेसिकली TCP/IP मॉडेल हा OSI मॉडेलच्या आधी डेव्हलप झालेला आहे. The major design goals of this model were connect multiple networks together so that they appear as a single network to survive after partial hardware subnet hardware failures, to provide flexible architecture. सो हे मेजर डिझाईन गोल्स होते. मल्टिपल नेटवर्क्स पाहिजे जी सिंगल नेटवर्क सारखे दिसतील. पार्शल नेटवर्क हार्डवेअरचा फेलियर झाला तरी त्याला सर्वाईव्ह करता यायला पाहिजे, पुन्हा ब्रेकडाऊन व्हायला पाहिजे. आणि फ्लेक्झिबल आर्किटेक्चर पाहिजे. सो ट्रान्समिशन TCP/IPचं फुल फॉर्म आहे ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल इन्फॉर्मेशन प्रोटोकॉल. आणि OSI रेफरन्स मॉडेलच्या विरुद्ध TCP/IP रेफरन्स मॉडेलकडे फक्त 4 लेयर्स आहेत. होस्ट नेटवर्क लेअर, इंटरनेट लेअर, ट्रान्सपोर्ट लेअर, ॲप्लिकेशन लेअर. सो इकडे
काही काही लेयर्स कंबाईन केलेले आहे TCP IP मॉडेलमध्ये. तर ॲप्लिकेशन लेयर तर आहेच, पण प्रेझेंटेशन अँड सेशन लेयरला पण ॲप्लिकेशन लेयरमध्ये कंबाईन केलेलं आहे. ट्रान्सपोर्ट लेयर ॲज इट इज. नेटवर्क लेयर हॅज बीन रिनेम्ड टू इंटरनेट लेयर अँड डेटा लिंक अँड फिजिकल लेयर हॅव बीन कन्वर्टेड टू होस्ट टू नेटवर्क लेयर. TCP IP मॉडेलमध्ये कुठले कुठले प्रोटोकॉल्स आहे? सो टेलनेट, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल, सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल, डोमेन नेम सर्व्हर, ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल, युजर डेटाग्राम प्रोटोकॉल, इंटरनेट प्रोटोकॉल आणि हे त्याचे नेटवर्क्स आहे. ARPANET, सॅटनेट, पॅकेट रेडिओ, लॅन. सो हे प्रोटोकॉल्स आहे आणि हे नेटवर्क्स आहे. सो इंटरनेट लेअर बघू आपण. Its job is to permit hosts to inject packages into any network and have they travel independently to destination, potentially on a different network. They may even arrive in a different order than they were sent, in which it is the job of higher layers to rearrange them. If in-order delivery is desired, the internet layer defines an official packet format protocol called IP, that is Internet Protocol. The job of internet layer is to deliver inter IP packets where they are supposed to go. Packet routing is clearly the major issue here, as it's avoiding congestion, that is traffic, too much traffic. सो इंटरनेट लेयरचं काय काम आहे? सो जे होस्ट आहे नेटवर्कचे, जे नोड्स आहे, त्यांना पॅकेट इंजेक्ट करायची केपेबिलिटी इंटरनेट लेयर देतो, ज्याच्यामुळे ते इंडिपेंडेंटली ट्रॅव्हल करू शकता टू द डेस्टिनेशन फ्रॉम सोर्स. सो ॲज दे आर ट्रॅव्हलिंग इंडिपेंडेंटली, सगळे एका लाईनीतने जाते. कोणी एक दुसरा रस्ता घेतोय, दुसरा रस्ता घेतोय, कोणी ए रस्ता घेतोय, कोणी बी रस्ता घेतोय. सो जसे त्यांना सेंड केले त्या ऑर्डरनी मे बी ते येतील, मे बी नाही येतात. सो कधी कधी डिफरंट ऑर्डरनी पण येतात. सो ह्या केसमध्ये आपल्याला इंटरनेट लेअरला दॅट इज चेक करायला लागतं की ह्यांचं ऑर्डर काय, आणि त्यानुसार परत अरेंज करायला लागतं. ऑल्सो ॲज सगळं काम पॅकेट्सवर चालू आहे, सो इंटरनेट लेअरला एक ऑफिशियल पॅकेटचा फॉर्मॅट पण डिफाईन करायला लागतो, ज्याला आपण म्हणतो इंटरनेट प्रोटोकॉल. आणि बेसिकली इंटरनेट प्रोटोकॉल लेअरचं काय काम आहे की IPचे पॅकेट्स डिलिव्हर करणं जिथे ते पाहिजे. पॅकेट राउटिंग हा एक इश्यू होऊ शकतो, ॲक्च्युली होतो कधी कधी, आणि कंजेशन अवॉइड करणं पण एक मेजर इश्यू किंवा इश्यूचं रेझोल्युशन असू शकतं. ट्रान्सपोर्ट लेअर. It is designed to allow peer entities on the source and the destination host to carry on a conversation just as in the OSI transport layer. Two end-to-end transport protocols have been defined here, TCP and UDP. So TCP काय आहे? Transmission Control Protocol. It is a reliable connection oriented protocol. So आधीच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं कनेक्शन ओरिएंटेड आणि कनेक्शनलेस प्रोटोकॉल. सो कनेक्शन ओरिएंटेड प्रोटोकॉलमध्ये आपल्या इट इज बेस्ड ऑन टेलिफोन्स. सो आधी कॉल करायला लागतो व अदर पार्टी ॲक्सेप्ट करते, कनेक्शन एस्टॅब्लिश होतं आणि मग कनेक्शन क्लोज होतं. सो TCPमध्ये पण तेच आहे, एक बाईटची स्ट्रीम असते एक मशीन टू दुसरी मशीन, जे विदाऊट एरर डिलिव्हर करतो आपण इंटरनेटमध्ये, आणि त्याचे जे फ्रॅगमेंट्स आहे ते इंटरनेट लेयर थ्रू आपण सेंड करतो टू डेस्टिनेशन. सो TCP त्याच्यामुळे फ्लो कंट्रोल पण हँडल करतं आणि पॅकेटची जी अरेंजमेंट होती ती पण तो हँडल करतो. UDP काय? युजर डेटाग्राम प्रोटोकॉल. इट इज अन अनरिलायबल कनेक्शनलेस प्रोटोकॉल. सो UDP हा पोस्ट ऑफिसच्या मॉडेलवर बेस्ड आहे, कनेक्शनलेस आहे. असं डायरेक्ट कनेक्शन नसतं पोस्ट ऑफिसमध्ये, तुटकं कनेक्शन असतं. सो आधी आपण मेल बॉक्समध्ये एक लेटर टाकतो, मग तो पोस्ट ऑफिसला जातो, पोस्ट ऑफिस मग अरेंज करतं, जिथे लेटर्स पाहिजे तिथल्या पोस्ट ऑफिसला सेंड करतं. राईट. सो इथे सिक्वेन्सिंग नाही आहे, इथे डायरेक्टली पॅकेट्स असे शूट केलेले जातात.
युजली हे वन शॉट क्लायंट सर्व्हरसाठी यूज करतो आपण UDP. याच्यामध्ये फास्ट डिलिव्हरी इम्पॉर्टंट आहे ॲक्युरेट डिलिव्हरीपेक्षा. म्हणजे स्पीच किंवा व्हिडिओ डिलिव्हर करायच्या वेळेस आपण UDP यूज करायचो, पण तो अनरिलायबल असल्यामुळे जास्त त्याचं युजेज नाही आता. ॲप्लिकेशन लेअर. ॲप्लिकेशन लेअरमध्ये सगळे प्रोटोकॉल्स जे मी आधी स्टेट केलेले होते. सो व्हर्च्युअल टर्मिनल, टेलनेट, FTP, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल, इलेक्ट्रॉनिक मेल, सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल. सो व्हर्च्युअल टर्मिनलने काय करतो की आपण एका लांबच्या मशीनवर काम करू शकतो आपल्या मशीनवर. रिमोट कम्प्युटर्स आपण म्हणू शकतो. FTPने आपण फाईल ट्रान्सफर करू शकतो. SMTP प्रोटोकॉलने आपण मेल ट्रान्सफर करू शकतो फ्रॉम वन मशीन टू अनदर. त्याच्यानंतर खूप अजून प्रोटोकॉल्स ॲड केलेले, जसं डोमेन नेम सिस्टम for mapping hostname onto their network addresses, and HTTP, the protocol for fetching pages on the World Wide Web. So domain name system ही आपण जेव्हा कुठला ॲड्रेस टाईप करतो URL बारमध्ये, ती तो ॲड्रेस लुकअप करते DNS लुकअप थ्रू, आणि त्याच्या IP रिलेटेड तो डेटा शो करते. कारण इंटरनेटवर डोमेन नेम्स असतात, IP ॲड्रेसेस नसतात, पण ॲक्च्युअल डेटा, ॲक्च्युअल मशीन्स ते IP ॲड्रेस असतात. सो हे जे नेम सिस्टम आहे, डोमेन नेम सिस्टम, सो हे लुकअप करतो तो, आणि त्यानुसार तो नेटवर्क ॲड्रेस लोड करतो. आणि HTTP तेच मग पेजेस फेच करतो वेब थ्रू. सो टेलनेटची इथे थोडी डेफिनेशन आहे. सो लोकल एरिया किंवा इंटरनेटवर आपण यूज करू शकतो बाय डायरेक्शनल इंटरॅक्टिव्ह टेक्स्ट ओरिएंटेड कम्युनिकेशन युझिंग अ व्हर्च्युअल टर्मिनल कनेक्शन. सो बेसिकली आपण एका लांब किंवा डिस्टंट PC जो आहे, जो लोकली नाही आहे किंवा लोकली पण करू शकतो, तर आपण दुसरा एक्झाम्पल घेऊ. सपोज एक क्लाउड सर्व्हर आहे, ज्याला आपल्याला ॲक्सेस करायचा आहे. सो आपण डायरेक्ट तिकडे जाऊन ॲक्सेस नाही करू शकत, इट्स नॉट एथिकल. सो बेसिकली आपण लॉग इन करतो त्या PCवर युझिंग द कमांड लाईन टर्मिनल थ्रू SSH करून, आणि त्या प्रोटोकॉल थ्रू आपण त्या कम्प्युटरवर ऑपरेशन करू शकतो वाया इंटरनेट. सो बेसिकली दिस इज द टेलनेट प्रोग्राम. फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल स्टँडर्ड नेटवर्क प्रोटोकॉल आहे. आपल्याला जेव्हा सर्व्हरवर काही फाईल्स ट्रान्सफर करायचे असतं, आपण हा प्रोटोकॉल यूज करतो. हा प्रोटोकॉल क्लायंट सर्व्हर आर्किटेक्चर यूज करतो, आणि सेपरेट कंट्रोल अँड डेटा कनेक्शन्स यूज करतो क्लायंट अँड सर्व्हरच्या मध्ये. SMTP most used or most one of the most popular protocols. सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल हा ईमेलसाठी स्टँडर्ड आहे. सो ईमेल मेसेजेस पाठवण्यासाठी हा आपण प्रोटोकॉल यूज करतो. पोस्ट ऑफिस प्रोटोकॉल हा एक जुना प्रोटोकॉल आहे. सो एवढा आज हल्ली यूज नाही करत पोस्ट ऑफिस प्रोटोकॉल आणि IMAP, पण हे पण ईमेलसाठी यूज करतो आपण. IMAP मॉडर्न प्रोटोकॉल आहे. पोस्ट ऑफिस प्रोटोकॉल हा जुना प्रोटोकॉल आहे. डोमेन नेम सिस्टम आपण आधीच डिस्कस केलं होतं. हा एक हायरार्कियली डिस्ट्रीब्युटेड नेमिंग सिस्टम आहे कम्प्युटरसाठी, जे आपण इंटरनेटवर जेव्हा वेबसाईट्स शेअर करतो युझिंग अ डोमेन. सो जेव्हा आपण वेबसाईट क्रिएट करतो सर्व्हरवर, तेव्हा तिकडे IP ॲड्रेस असतो, तिकडे डोमेन नसतो. सो डोमेन आपल्याला असोसिएट करायला लागतो, आणि ते डोमेन नेम सिस्टममध्ये अपडेट करायला लागतं. त्यानुसार जेव्हा आपल्या वेबसाईटला कोणी ॲक्सेस करायला जातो, तेव्हा तो IP ॲड्रेस लगेच कनेक्ट होतो, आणि ही सिस्टम इफेक्टमध्ये येते. शेवटी होस्ट टू नेटवर्क लेअर. TCP/IP रेफरन्स मॉडेल काही जास्त सांगत नाही की ह्या लेअरमध्ये काय होतं आहे, फक्त एवढंच माहिती की इथून पॅकेट्स जातात. सो याचा एक्झाम्पल आहे ॲडव्हान्स रिसर्च प्रोजेक्ट्स एजन्सी नेटवर्क ARPANET, जो वर्ल्ड्स फर्स्ट ऑपरेशनल पॅकेट स्विचिंग नेटवर्क होता, ज्याच्यामध्ये TCP/IP मॉडेल यूज केलेलं होतं. त्याच्यानंतर इंटरनेट जातं.
So internetच्या आधीचा इंटरनेट ARPANET. Network was initially funded by the ARPA agency, later DARPA, जे युनायटेड स्टेट्स डिपार्टमेंट ऑफ डिफेन्सनी यूज करत होते ते त्यांच्या प्रोजेक्टसाठी आणि त्यांचे पेपर्स पब्लिश करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर त्यांनी हा प्रोजेक्ट ओपन केला आणि हे बनले बॅकबोन ऑफ द इंटरनेट. सॅटनेट म्हणजे सॅटेलाइट नेटवर्क. सो बेसिकली फॉर नेटवर्क हा सॅटेलाइट्स यूज करतो, whereas in the internet uses the servers. So that's it for this lecture. In the next lecture we will see line coding scheme, unipolar encoding, polar encoding, polar NRZ, polar RZ, Manchester, differential Manchester, bipolar encoding scheme. So that's it for now. Thank you.